फायनली आम्ही पोचतोय घरी. आता वाजले संध्याकाळचे 6. सकाळी आम्ही निघालोय 9:30ला. आम्ही अनुस्कुरा घाटात आणि इकडे थांबलोय थोडा वेळ. आता वाजले संध्याकाळचं ही बघा, जबरदस्त वाली फिलिंग आहे आपल्या बरोबर आज. तसंच ॲक्च्युली आपल्याला आपली संस्कृती जपायला पाहिजे. ते महत्वाचं, ते महत्वाची आहे. ते ॲक्च्युली ती गोष्ट फार महत्वाची आहे. नमस्कार मित्रांनो, आता स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण पुण्यावरून निघालोय वैभववाडीला आणि आमच्यासोबत आहेत आमची ही सगळी मंडळी. हाय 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 हाय. तर आता बघूया पुढे काय काय होतंय. त्याला व्हिडिओ स्टार्ट करतो इकडनं. बाय बाय पुणा आणि गणपती बाप्पा मोरया. हे परत एकदा बोला, गणपती बाप्पा मोरया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हा जेएम रोड आहे बरोबर ना. जेएम रोड हा 1972 साली बनवलेला रोड आहे आणि या रोडवरती तेव्हापासून आतापर्यंत एक पण खड्डा नाही आलेला आहे. म्हणजे नेमकं कुठलं मटेरियल वापरलं आहे हे आपल्याला समजायला पाहिजे आणि ते आपल्याला पुढे व्हायरल करायला पाहिजे की एक पण खड्डा नाही. बघा, आता आम्ही गाडी एवढी म्हणजे व्यवस्थित चालली आहे, एक पण खड्डा नाही. कुठल्या तरी पारशी कंपनीने हा बनवलेला होता रोड. तर हे कोणतं असं मटेरियल आहे की जे एक पण खड्डा नाही पाडू शकत. हा जो स्पॉट आहे ना, हा पुण्यापासून पुढे 6-7 किलोमीटरवरती आहे आणि हा ट्रेकिंगसाठी वापरला जातो. हा डोंगर, या डोंगरावरती ट्रेकिंग होते. पुण्यापासून म्हणजे पुणा बेंगलोर हायवेवरती आहे हा. आता उतरलोय आम्ही. आता चहा घेण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. आता सकाळचे वाजलेत 11 आणि आता म्हटलं थोडंसं चहा वगैरे घेऊन मग पुढे निघूया. तर आता मग पुढे ड्रॉप होणार आहे ते आम्ही डायरेक्ट जेवण्यासाठी वगैरे थांबणार आहे. तर बघूया तिकडे मस्त फ्रेश होऊया. तर आता आम्ही थांबलोय. मी आता घेतलाय चहा आणि आमच्या 3 फिल्टर कॉफी आणि आमच्यासोबत आमचे सालेसाहेब आहेत. कसं वाटतंय तुम्हाला आज एवढ्या दिवसानंतर? ऍक्च्युली खूप दिवसानंतर सुट्टी मिळाली मला, असं झाले. त्यामुळे खूप एक्सायटेड आहे. त्या गावाला जी भाची आमच्या बरोबर आहे, आनंद दुगणीच ना एकदम. येस. आता आणि पुढचा प्रवास आणि मस्त आहे, घाटाचा आहे. होप सो तिकडे जरा पाऊस वगैरे मिळेल ना, त्यामुळे मस्त आपण ते निवांत ड्राईव्ह करत जायचं आणि करूया. मग ते पण शूट करूया आपण. येस आहे ना. आणि मी काय म्हणतो, किती दिवसाची सुट्टी मिळाली तरी पण तुम्हाला? बघा, ह्यावेळी मी आता छोटे गणपती असतात, गौरी गणपती असतात, ते जातील त्यापर्यंत सुट्टी घेतलेली आहे. अच्छा. 7 तारीखला परत रिटर्न. अच्छा, व्हेरी गुड. आणि असंच नाही की ॲक्च्युअल याचं महत्त्व काय आहे ते. बरोबर. त्याच्यामुळे आम्ही पण आमच्या 5 वर्षाच्या आहानाला घेऊन आलेलो आहे गावी. म्हटलं जे होईल ते जाईल, पुढे आपण बघू. बरोबर है ना. तर आता आम्ही आता पितोय फिल्टर कॉफी, आम्ही चहा घेतोय. तर या चहा घ्यायला आणि पुढचा प्रवास मग नंतर सुरू करू. असा डोंगर आपल्या समोर उभा आहे आणि खरोखर हा अजिंक्यच असणार. जबरदस्त एकदम, विशाल एकदम. मी आहे आता कोल्हापूर बेंगलोर हायवेवरती आणि काय खंबाडी गावाच्या आसपास हा डोंगर आहे आणि आता घाट सुरू होईल.
अजिंक्य असा डोंगर आमच्या समोर उभा आहे. हा जो घाट आहे सावली ना, गेली. हा वन वे घाट आहे. हा इकडनं फक्त आपण वन साईड चढू शकतो आणि दुसऱ्या बाजूने भोगदा आहे तिकडनं ते खाली उतरू शकतो असं आहे. आणि आता इथे कराडला म्हणजे कराडपासून मला वाटतं 6-7 किलोमीटर आधी आम्हाला हा ट्रॅफिक जाम लागला आहे, कारण का पुढे ब्रिजचं काम चालू होतं त्याच्यासाठी. आणि याच्यात आमची गेली 20 ते 25 मिनटं आणि वरती हे असं एवढं ऊन आहे. आम्हाला वाटलेलं की पाऊस सुरू होईल यावेळेला, पण पावसाने काही साथ दिली नाही आणि आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. वाजलेत मित्रांनो दुपारचे एक्झॅक्ट 3 वाजलेले आहेत आणि आम्ही आता कराडवरून रत्नागिरीला जाण्यासाठी टर्न घेतोय. जेवण वगैरे झालंय मस्त. हा बघा, हा जो टर्न आहे हा घ्यायचा आहे, टर्न कराडवरून रत्नागिरीला जायला. हा रत्नागिरी पाचवड फाटा आहे. हाच आहे ना अक्षय? हो हाच आहे. जबरदस्त. इकडनं रत्नागिरी आहे 135 किलोमीटर, मलकापूर 53 किलोमीटर. हां, आता आपल्याला मलकापूर रोडने वैभववाडीला जायचं आहे. मलकापूरवरून किती वेळ? आणि आपल्यासोबत आहे दीदी, त्या पण शूटिंग. जबरदस्त वाली फिलिंग आहे आपल्याबरोबर आज. तर आता आम्ही आहे कराड रत्नागिरी या रस्त्यावरती. म्हणजे हा जवळजवळ एक्सप्रेस हायवेसारखाच आहे, पुणे एक्सप्रेस हायवेसारखाच रस्ता आहे. एक पण खड्डा नाही आहे या रस्त्यामध्ये. म्हणजे आम्ही जवळजवळ आता 10-15 किलोमीटर आतमध्ये आलो आणि रस्त्याची लेवल जी एवढी एक नंबर बनवलेली आहे ना, म्हणजे जरा पण त्रास नाही या रस्त्यावरती. असे रस्ते आपल्या कोकणात का नाही बनत मला ते नाही समजत. खूप छान काम केलेलं आहे रस्त्याचं आणि मेंटेन तर एवढा परफेक्ट ठेवलेला आहे ना हा रस्ता, खूप छान. कशी हिरवी चादर आहे बघा. हे बघा. हो हो जबरदस्त जबरदस्त. आणि आता इकडनं कोकण आपलं सुरू झालेलं आहे. फक्त कराडमध्ये खूप ट्रॅफिक होतं, तिथे जवळजवळ 1 तास गेला. कोकणात आल्यासारखं वाटतं. आता फील यायला सुरुवात झालेली आहे, कारण घाट सुरू झालेले आहेत. आम्ही घेते आता एक किती जवळून आपण पवन चुक्की बघतोय, ती मोठी आहे बघ. आता दिसेल आपल्याला. जबरदस्त. ए बाप.
किती मस्त आहे जंगल. है ना. जंगल किती मस्त आहे. हे बघ किती छोटे छोटे माणसं दिसत आहेत. जबरदस्त. सुपर सुपर. तुमचा व्हिडिओ घ्यायला हा तेच ना. हा माझा मोबाईल आहे. फोन हाता लावायचा. आहे आम्ही अनुस्कुरा घाटात आणि इकडे थांबलोय थोडा वेळ. आता वाजले संध्याकाळचे 4:45. बघा काय भारी व्ह्यू आहे. जबरदस्त. आणि इकडे गाडी लावली आम्ही. तर आम्ही आहे अनुस्कुरा घाटावरती आणि इकडनं हा व्ह्यू बघा तुम्ही किती मस्त दिसतोय. जबरदस्त. अशी सगळा थकवा एकदम निघून गेल्यासारखं वाटतं मला. अरे अशी राहू नको, माकड घेऊन जाईल. अशी इकडे थांब. आणि आमचं बाळ इकडे बघ. कसं वाटतंय? कसं वाटतंय? नाही वाटत आहे. का नाही वाटत? छान. अरे हा ना कुठेच आहे. थोडीशी भीती वाटते कारण का उंचावर खूप आहे आणि इकडे आलात तर बघा इकडे हे नाही काही असं फेन्सिंग वगैरे काय नाही. आपला ग्रुप फोटो काढा ना. फेन्सिंग नाही आणि इकडे माकड पण आहेत पण त्याच्याकडून पण थोडं सांभाळा. आता आम्ही उतरलोय पाचरला इकडे चहा प्यायला आणि हे आमचं बाळ इकडे चालतंय. थोडी शॉपिंग केली आता इकडे चहा घेऊन आम्ही निघणार आहे परत. आम्हाला जायचं आहे नेरल्याला वैभववाडी आतमध्ये. अजून मला वाटतं अर्धा तासाचं अंतर आहे. तर हे थोडं चहा पिऊया आणि मग निघूया पुढे. काय फायनली आम्ही पोचतोय घरी. आता वाजले संध्याकाळचे 6. सकाळी आम्ही निघालोय 9:30ला. एकंदरीत मस्त प्रवास झाला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम असू द्या. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी. आता वाजलेत रात्रीचे 8:15 आणि मस्त आंघोळ वगैरे करून बसलेलो आहे. चहा वगैरे आता बघतो आता मिळत असेल तर घेणार आहे. आणि माझं लक बघा किती भारी आहे. मला इकडे टाटा स्कायवरती मी इंडिया पाकिस्तानची मॅच बघतोय पण इकडे इंटरनेट नाही. इकडे टाटा स्कायचं आहे पण इंटरनेट नाही. त्याच्यामुळे मी व्हिडिओ अपलोड नाही करू शकणार आहे. तर आता बघू. मला वाटतं इकडनं इंटरनेट जे आहे ना ते जवळजवळ 3-4 किलोमीटर लांब जावं लागतं तेव्हा तिकडे ते रेंज मस्त बसलो आहे जरा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे आमचे बाबा हाय करा. ठीक आहे. तर आता मस्त जेवतो थोड्या वेळाने निवांत जरा आराम करतो कारण का खूप थकायला झालं आहे. सकाळपासून आम्ही ट्रॅव्हलच करतो आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. तोपर्यंत मजा करा, एन्जॉय करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला.